नमस्कार मित्रांनो. आपल्या बाथरूममध्ये जे आपले नळ वगैरे असतात त्यांच्यावरती अशा प्रकारे डाग पडलेले असतात. बऱ्याच वेळा पाण्याचा वापर करून आपण ते धुण्याचा प्रयत्न करतो. आता तुम्हाला मी ते लाईव्ह दाखवतो की कितीही धुतलं तरी हे का डाग जात नाही. भरपूर दिवसापासून डाग आहेत. तर आपण काही घरगुती उपायांच्या द्वारे हे डाग काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या घरामध्ये सर्वांना माहिती आहे की टूथपेस्ट ही आपल्याला सगळ्यांकडे असते. छोटीशी टूथपेस्ट, आता मी तुम्हाला दाखवतो आहे, सेन्सोडाईनची पेस्ट आहे. पेस्टचा छोटासा हिस्सा आपण ह्याच्यावरती ट्राय करणार आहोत आणि पाहणार आहोत की काय होते. आता मी ही पेस्ट घेतलेली आहे थोड्या प्रमाणात. त्याच्यानंतर आपल्याकडे खराब झालेला जुना एखादा ब्रश असतोच, तो ब्रश थोडासा पाण्यानं ओला करून घेऊया आपण एका. त्याच्यानंतर आपण ट्राय करूया आणि काय होते बघूया. फक्त मी इथे एक छोटासा हिस्सा आपल्याला दाखवत आहे. खरोखरच हे जे डाग आहेत, जे पाण्यानं भरपूर दिवसापासून पडलेले आहेत, ते जातात का नाही आपल्याला बघायचं आहे. म्हणजे पेस्ट इफेक्टिव्ह आहे की नाही हे आपल्याला एका मिनिटात कळेल. आणि जर हे घडत असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारे जादा खर्च न करता आपल्याकडे पेस्ट जी शिल्लक राहते ती वापरून आपल्याला आपला नळ हा चमकवता येईल. आपण आता पाहत आहोत की आपण बऱ्यापैकी स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी पण अप्लाय करणार आहोत. काय फरक पडते बघा. आता हे कापडानं मी स्वच्छ पुसून घेतो आणि काय फरक पडला आहे का आपण पाहू शकताय. हे जुनं ज्याच्यावर डाग पडले ते आणि आता नवीन जे आपण भाग इथं पाहू शकताय एकदम चकचकीत नव्यासारखा झालेला आहे. त्याच्यामुळे पेस्ट ही 100% की इफेक्टिव्ह होते आणि हा आपण प्रयोग करून बघायला काही हरकत नाही. याच्यानंतर आपण आणखीन एक प्रयोग करून बघूया. तोही आपल्या घरामध्ये उपलब्ध असतो, तो म्हणजे शॅम्पूचा. आपण शॅम्पू घेत आहोत. हा साधा क्लिनिक प्लस शॅम्पू आहे, ₹1 50 पैशाचा. त्याच्यामध्ये थोडासा पार्ट आपण इथे टाकतो आहोत. आता इकडची बाजू दाखवतो तुम्हाला चकचकीत झाली, इकडं चकचकीत नाही आहे. ह्याच्यावरती अजूनही डाग आहेत, पाण्याने जात नाही आहेत. मी तुम्हाला काढून दाखवले, अजिबात पाण्याने गेले नव्हते. पण आत्ता बघूया आपण शॅम्पू थोडासा आपण ॲप्लाय करूया ह्याच्यावरती आणि सेम प्रोसिजर करूया आपण. मगासारखं ब्रशला आपण त्याला थोडा वेळ घासून पाहूया. दोन्हीमध्ये कोणतं जास्त इफेक्टिव्ह ते पाहूया आपण. हे सहज मला सुचलं म्हणून आपल्या सहज सोपं आपल्या टेक मराठी या चॅनलवरती कृती तुम्हाला दाखवतो आहे. कारण सर्व लोकांच्या घरामध्ये हा जो प्रॉब्लेम आहे तो असणार आहे. तर यावेळेला मात्र मी जास्त पोर्शन तुम्हाला चेक करून दाखवतो आहे, काय फरक पडतो आहे तो पाहूया आपण. इवन हा पण पार्ट तुम्हाला मी दाखवतो, फारच घाम झाला आहे. मला फक्त यातून एवढंच पाहायचं आहे की हे साधं सिंपल सोपे उपाय आपल्याकडे असताना आपल्याकडे महागडे क्लिनिंग मटेरियल घ्यायला लागते आणि त्याचा वापर करून आपल्याला हे स्वच्छ करायला लागते किंवा स्वच्छ होतही नाही. तर आपल्या घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या या वस्तूंच्या मार्फत आपल्याला जर अशा प्रकारे स्वच्छता करता येत असेल तर फारच आनंदाची गोष्ट आहे.
दिवसापासून ह्याची स्वच्छता झाली नसल्यामुळे म्हणा काय म्हणा त्याला थोडासा वेळ लागत आहे. हा एक्सपेरिमेंट करण्याचा हेतू एवढाच आहे की आपल्या घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या वस्तूंच्या मार्फत साध्या सोप्या पद्धतीनं अशा पद्धतीने आपण काटकसर करून घरामध्ये स्वच्छता करू शकतो. एवढंच मला दाखवून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं बाहेरून बाजारातून एक्स्ट्रा मटेरियल विकत आणलेलं नाही. खराब झालेला ब्रश हा घरामध्ये असतोच, शॅम्पू हा प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच आणि पेस्टही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. तर आता आपण 1-2 मिनिट फक्त 1 मिनिट थांबूया. तर पाण्याला वॉश करून घेऊया. थोडंसं पाण्याने येतं ते आपल्याकडे. आणि मला बघायचं की मगाशी केवढं स्वच्छ झालं होतं, ते शॅम्पू किती इफेक्टिव्ह आहे. आपण स्वच्छ कापड स्वच्छ पुसून घेऊ. तर इथं आपण रिझल्ट पाहू शकताय, एकदम चकचकीत झालेला आहे पेस्टच्या तुलनेमध्ये. पेस्ट तेवढं चकचकीत निघायला दिसत नाही आहे जेवढं शॅम्पू निघालं आहे. याचा अर्थ शॅम्पू फारच इफेक्टिव्ह आहे. साधा सिंपल 1 रुपयाचा क्लिनिक प्लस शॅम्पू आहे, पण इकडं समोरून पण बघा एकदम चकचकीत दिसत आहे. इकडे बघा अजिबात त्याला काही क्रोम नाही, ग्लेझिंग नाही. इकडे बघा एकदम चकचकीत दिसते. तर अशा फक्त मी 2 वस्तूंचा एक्सपेरिमेंट करून पाहिलं आहे. एक टूथपेस्ट आहे सेन्सोडाईनची आणि क्लिनिक प्लसचा शॅम्पू आहे आणि परिणाम आपल्यासमोर किती चमकदार झाला आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला जर अशाच साध्या सोप्या टिप्स आवडल्या तर कॉमेंटमध्ये जरूर लिहा. काय करता येईल नवीन एक्सपेरिमेंट ते लिहा. आणि चॅनल आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअर करा. धन्यवाद. माहिती आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती इतरांनाही पाठवा.